आजच्या नवीन व्हिडिओ तुमचा परत एकदा मनपूर्वक स्वागत आहे आणि त्याचबरोबर आमच्या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, तुम्ही बघू शकता आता आमच्यात एक पिशवी आहे आणि एक गक्का. तर आता आम्ही चाललो चिचे काढू. पिशवी हा मोठी, एवढे काही चिचे गावणार नाहीत, पण पिशवी जरा चांगली आहे त्यामुळे घेतला होई. आणि आता ह्यो माझ्याकडे आता ह्यो बारको माझ्या आत्याचं मुलगो, लहान मुलगो म्हणजे माझा आत्या भाव. याचं नाव हर्षद सावंत आणि ह्याका आणि माका तुम्ही ओळखतास. मी सागर वागवे, सुमित दळवे. तर चला आता किती चिंचे गावते ते बघूया. आणि चिंच काय एवढे ते झाड लांब नाही आमच्या घरच्या खालीच शेतमुळं. तर थयच्या एक झाड चिंचेचा. तर आम्ही जात आहोत चालला. चला व्हिडिओ सुरुवात करूया आणि व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. आणि चिंचेमधल्या सगळ्यांच्या तोंडात पाणी सुटतेलच, कारण आंबटत ना. तर चिंचे कसे वाटले हे फक्त सांगा. खाऊ काय तुमका नाही मिळायच्या इसून का तुमका काहीतरी आपले गावले तर ठीक आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला व्हिडिओ सुरुवात करूया. तर मित्रांनो, आता तुम्ही बघू शकतास चिंचेच्या झाडाखाली आम्ही लावच. आणि झाड पूर्ण मोठाचा, सो पूर्ण टेकाशेक झाडाचा, कारण खालसून काय आपण चिंचे गावणारच नाही दगड मारून वगैरे, त्यामुळे काठी आणलेली आहे. चला तर वर जाऊया आता. मित्रांनो, आम्ही 3 वाजता 3-3:30च्या वरान, आता वाजल्यात 5. तर बघा मग असं एवढे चिंचे गावले आहेत. 2 पिशवी. ही पूर्ण पिशवी तुमका सांगलं होतं भरणार नाही, पण ही पूर्ण पिशवी भरली आहे. एवढी आहे आणि ही भरली म्हणजे ही पूर्ण पिशवी आहे. तर त्याला झाडे जाऊन ओतून बघूया. चला. तर मित्रांनो, हे बघा एवढे चिंचे गावले आहेत. असून ना आता हे एवढे गावले आहेत. ते काही एकट्याक नाही, माका दोघाच होते आमचे, सुंदर आणि माझ्यात. कारण काढूच्या आधीच तसं आम्ही ठरवलेला होता. कोकण मधलं असं वाटणी होताच. चला जाता वाटणी करता. मित्रांनो, तुम्ही बघितलं असंच किती चिंचे गावले ते, आणि ते आता आम्ही दोघात घेणार असावं. तर हे व्हिडिओ तुम्हाला कसं वाटलं हे कमेंट तर नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि त्याचबरोबर तर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर परत पुढच्या व्हिडिओत भेटाया. आणि मित्रांनो, चिंचेचे खूप फायदे असतात. चिंच ही आयुर्वेदिक असतात, औषधी पण असतात, त्याचबरोबर जेवणात पण वापरतातच. आणि आता हे आम्ही असेच ठेवणार नाही, कारण असे ठेवलं असतं ते खराब होतले. तर ते फोडून भुतुरले बिये काढून त्याचे का मीठ लावून त्याचे गोळे करून ठेवतात, म्हणजे ते का आंबाट असं म्हणतात, तसं करून ठेवणार असं. तर आपण परत पुढच्या व्हिडिओत नक्की भेटा.